तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. जिल्ह्यातील सामान्य शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी जिल्हा बँक कार्यरत आहे. आजच्या जिल्हा बँकेच्या सभेत अनेक प्रकारचे नवीन संकल्प करण्यात आले. विद्यमान संचालकांचे अभिनंदनाचे ठराव आज मोठ्या प्रमाणात झाले, असे जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगत जिल्हा बँकेच्या वाटचालीत महत्त्वाची भूमिका बजावणारे शेतकरी, कर्जदार, ठेवीदार, सर्व संचालक, सर्व अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानले. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आजची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेमध्ये आज बँकेच्या सभासदांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलेला होता आणि या सभेमध्ये बँकेच्या वर्षभरातल्या कामकाजाबद्दल आज सविस्तर चर्चा झाली. सगळ्याच सभासदांनी बँकेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं आणि त्याबद्दल विद्यमान संचालक मंडळाचं अभिनंदनाचे ठरावही मोठ्या प्रमाणामध्ये आज झाले. तर म्हणजे या सगळ्या वाटचालीमध्ये जिल्ह्यातले सगळे आमच्या बँकेचे सभासद, कर्जदार, ठेवीदार आणि आमचे संचालक मंडळ, सर्व कर्मचारी वर्ग या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी चांगलं काम केल्यामुळे आज जिल्हा बँक 5,000 कोटीचा टप्पा पार पाडू शकली. आणि म्हणूनच आजच्या सभेमध्ये अनेक प्रकारचे नवीन संकल्प करण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे या जिल्ह्यातला सामान्य शेतकरी केंद्रबिंदू मानून त्या सामान्य शेतकऱ्याला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातल्या सगळ्याच विकास संस्थांना अधिक सक्षम करण्यासाठी जिल्हा बँकेच्या वेगवेगळ्या योजना या विकास संस्थांच्या माध्यमातून, जिल्ह्यातल्या पतसंस्थांच्या माध्यमातून, जिल्ह्यातल्या दुग्ध संस्थांच्या माध्यमातून आणि जिल्ह्यातल्या मच्छीमार संस्थांच्या माध्यमातून राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि म्हणूनच या आर्थिक वर्षामध्ये 6,000 कोटीच्या व्यवसायासह जवळपास 3,200 कोटीच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करण्याचा संकल्प आजच्या सभेच्या निमित्ताने आम्ही केलेला आहे. आणि मला खात्री आहे की आम्ही आज केलेला संकल्प निश्चितपणे पूर्ण करू. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये पहिली लवकर सर्वसाधारण सभा घेण्याचा मान सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला यावर्षी प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर ठेवींच्या बाबतीमध्ये मागच्या आर्थिक वर्षामध्ये जवळपास सगळ्या पहिल्या 3 क्रमांकामध्ये कोल्हापूर, सातारा आणि नंतर सिंधुदुर्ग बँक यांचा नंबर लागला. आणि त्यामुळे ठेवींच्या बाबतीमधली जी प्रगती आहे आणि वाढ आहे ती वाढ खरंच वाखाणण्याजोगी आहे. आणि याच्यासाठी जिल्हावासियांनी खूप मोठी मदत आणि विश्वास आमच्यावर दाखवला. याबद्दल मी बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा जिल्हावासियांनी ठेवी असतील, कर्ज असतील, आपले व्यवहार असतील, हे सगळे जिल्हा बँकेबरोबर करावेत अशा प्रकारचं आव्हानसुद्धा या निमित्ताने मी करतो. आणि यापुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्या ज्या काही नवनवीन सुविधा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आदरणीय राणेसाहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय चव्हाणसाहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामधल्या सगळ्याच शेतकऱ्यांना जिल्हा बँकेच्या वतीने अनेक प्रकारच्या सुविधा देण्याचा संकल्प आम्ही आज केलेला आहे. आणि त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या योजना या पुढच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही तयार करू. आणि या जिल्ह्यातला शेतकरी उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एकत्रितपणे प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी सगळ्याच जिल्हावासियांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची
अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आजच्या सर्वसाधारण सभेसाठी आलेल्या माझ्या सगळ्याच सभासदांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सगळ्या सभासदांनी आजपर्यंत ज्या पद्धतीने जिल्हा बँकेच्या संचालक मंडळावर विश्वास दाखवला आहे तशाच प्रकारचा विश्वास यापुढच्या काळामध्ये तो सार्थकी लावण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. निश्चितपणे आत्ताच्या काळामध्ये आपल्याला डिजिटल बँकिंगकडे जाण्याची गरज आहे आणि हे डिजिटल बँकिंगसुद्धा सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे. म्हणून आम्ही मायक्रो ATMची सुविधा ही विकास संस्थांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतो आहोत की ज्याद्वारे सामान्य शेतकऱ्याच्या घरापर्यंत आमचं बँकिंग पोचेल. डोअर स्टेप बँकिंगसारखी सुविधासुद्धा विकास संस्थांच्या माध्यमातून आणि आमच्या असलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि ही योजना आपल्या राज्यासाठी निश्चितपणे एक मॉडेल योजना ठरेल याची आम्हाला खात्री आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.